श्रावणानिमित्त गोव्यात अनेक पदार्थ बनवले जातात, पण त्यातल्या त्यात तोंडाला पाणी सुटायला लावणारा पदार्थ म्हणजे आंबाड्याचे सासव. आणि आज आपण त्याची रेसिपी करून पाहूया. नमस्कार, माझं नाव अश्विनी कलांगुटकर आहे. आम्ही आंबाड्याचे सासव करून दाखवणार. आंबाड्याचे सासव करून दाखयतले तुमकां. आणि हे तेका लागता ते सामान सगळे करपाक लागता ते सामान. आंबाड्याचे सासव तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा पाहूयात. हे असा मीठ, मीठ, असा गूळ, कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, मेथी, हळद आणि तेल. पावडर आणि तेल. आणि हे मसाला बारीक वाटून घेतलेलो. तितून नाल असा, नाल्लाची किस आणि लाल मिरची आणि हळद पावडर. हे आंबाडे पावसाळ्यानूच जातात, ते पावसाच्या महिन्यानूच जातात, श्रावण महिन्यात. तसंच हे आंबाडे जे खास करून पावसाळ्याच्या महिन्यात मिळतात. आता आपण कृती पाहूयात. हे असं आंबाडे हे साफ करून हायन घेतलेले सगळे. साफ करून असे जातात, ते असे साफ करून दवरलेले. पहिल्यांदा आंबाडे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यावरची जी साल आहे तीही काढून घ्यायची. अंदाजाप्रमाणे मीठ. या आंबाडेमध्ये थोडे म्हणजे साधारण अर्धा चमचा मीठ घालायचंय. तसंच त्यात गूळ घालायचंय. गोड म्हणजे ते चड आंबट असले जाल्यार चड गोड घालपाक जाय. खूप आंबट आसा न्हू जाल्यार सुबेस गोड घालूंक जाय. आंबाडे जर जास्त आंबट असतील तर तुम्हाला हवं त्या पद्धतीनं तुम्ही गूळ घालू शकता, गूळ वाढवू शकता. इथं आम्ही साधारण 7 ते 8 आंबाडे घेतल्यात. यामध्ये 5 ते 6 टेबलस्पून एवढा गूळ घातलाय. आता हे एकत्र करून घेऊयात. अगदी आंबाडेला हे मीठ आणि गुळाचं मिश्रण एकत्रितपणे लागायला हवं. आंबट, गोड आणि खारट असं मिश्रण तयार होतंय. त्यामुळे याची टेस्ट कशी असणार आहे याचा अंदाज येतोय, पण सध्या तरी तोंडाला पाणी सुटलंय. कढई गरम करून दवरलेली आसा. मातशी गरम जावनी ती. तावा तिथून गरम जातो. या गरम झालेल्या कढईमध्ये 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे आहेत. त्यानंतर मोहरी घालायचे. तीही साधारण 2 टेबलस्पून एवढी होईल. भाजून येऊन जाय ती. मोहरीला गोव्यात काही ठिकाणी सासव म्हणतात. ही सासवा घालता. सासवा घातली ती बरी भाजून ये. थोडं तेल टाकायचं. हे थोडं भाजून झालं की यामध्ये तेल घालायचं. तेही साधारण 3 ते 4 चमचे. आता ही असा करपिलाची पाना. ही करपिलाची पाना घालता भितर. त्यानंतर त्यात कढीपत्ता घालायचा. तुम्ही आंबाडे आसा न्हू, गोड मीठ लावन दवरला ते आंबाडे घालपाचे भितर. त्यात मोहरी आणि मेथ्या थोड्या तडतडल्या की त्यामध्ये आधी मिश्रण करून ठेवलेले आंबाडे घालायचे आणि त्यानंतर ते साधारण 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवून शिजवून घ्यायचं. 5 मिनिटं झाकून दवरूया. मातशें रावून रावून पोवचें पडटा तेका, कित्याक सांग गोड आसा न्हू, पोनाक लागतले म्हणून. अशें गोड नाल्यार चिकटतले तेका. जालें. आतां हे आळ्यान वाटून दवरला पळय ते घालता भितर. मिक्स करपाचें अशें सगळें तितून घालपाचें. त्यानंतर यामध्ये ओलं खोबरं, लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घालून केलेलं वाटण मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एक उकळी येऊ द्यायची. थोडे मातशे उदक घातला हांवें, पातळ जावपाक दाट आसा म्हणून थोडे उदक घातला भितर.
आता ह्याच्यात थोडे मीठ घालूंक जाय. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आणखी मीठ घालायचं. पुन्हा 5 ते 7 मिनिटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं. मातशे आणि थोडे गोड घालते, निल्लेशे गोड घालता. अशा पद्धतीनं हे आंबाड्याचं सासव तयार झालंय. हे आपण भातासोबत, चपातीसोबत किंवा पाव किंवा ब्रेड सोबत सुद्धा खाऊ शकतो. ते झालं, रेडी झालेले असा आंबाड्याचे सासाव तयार झाला. आता तेजेर थोडी हांव कोथिंबीर घालता, चिरून दवरलेली आसा ती पळय कोथिंबीर घालता थोडीशी. आंबाड्याचे सासाव हे रेडी झालेले आसा. आता हे तुम्ही काढून घ्या. आता हेजेर कोथमीर घालता आमी, थोडी बरे दिसपाक जाय वयल्यान म्हणून. हे आंबाड्याचे सासाव आता रेडी जाल्लेले आसा. अशेंच तुमी आंब्याचे सासाव करूंक शकतात आनी अननसाचे करूंक बी शकतात. आनी हे तुमी शीता वांगडा खावंक शकता, चपाती बरोबर खावंक शकता, पावा बरोबरूय खावंक शकता.